Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. एंटरटेनमेंट किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक चांगलं फाउंडेशन जे एवढे दिवस आपण जे अक्षयजीने बोलताना सांगितलं फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा फिल्म जगतमध्ये पुष्करने पण बोलताना सांगितलं यासाठी सगळे लागणारे टेक्निशियन सेट ह्या सगळ्या गोष्टी बाहेरच्या राज्यातनं इथं त्यांना घेऊन यावं लागत होते. त्यासाठी इट इज अ सिंगल विंडो क्लिअरन्स ESGच्या बरोबर कोणीतरी कोऑर्डिनेट करायला पाहिजे. इट इज नॉट पॉसिबल फॉर द गव्हर्नमेंट डिपार्टमेंट टू डू इट. पण आम्ही सिंगल विंडो क्लिअरन्स देऊ शकतो, पण कोणीतरी कोऑर्डिनेट ते मला वाटतं यापुढं प्लॅनेट गोय करेल. आणि त्यापुढेही जाऊन मी म्हणेल की त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या टेक्निकल गोष्टीज इन फ्युचरमध्ये म्हणजे IT सेक्टरमध्ये असेल किंवा बाकी सगळ्या ह्या त्याच्यामार्फत गोव्यातील मुलांना या ठिकाणी संधी उपलब्ध होईल. हे खूप मोठं आणि चांगलं काम प्लॅनेट गोय या APP आपल्या ॲपमधून होईल ह्याची मला खात्री आहे. हळूहळू साधारण we will come up with something on the Goa Liberation Day. Most probably ॲप रेडी आहे, पण ॲपला कॉन्टेंट लागणार आहे. तर कॉन्टेंट बनवण्याची प्रक्रिया आता सुरू होईल. जे मराठीमध्ये ऑलरेडी बनलेलं आहे त्याला डब करू कोकणीमध्ये आणि तिथं आपण एनिवेज टाकणारच आहोत. पण नवीन कॉन्टेंट बनवण्यासाठी थोडा वेळ जातो. जसं मी मगाशी अनाऊन्स केलं अबाउट गोवा मुक्ती संग्राम, आता हे बनवता 1 वर्ष 1.25 वर्ष तरी जाईल.